नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे मिशन मराठी या आपले फ्री एज्युकेशन चॅनलवर. मित्रांनो, नुकतेच मागच्या लेक्चरमध्ये आपण इयत्ता 9वीच्या इतिहास या पुस्तकातील पाठ क्रमांक 2 भारत 1960 नंतरच्या घडामोडी ह्या वाचून काढलेल्या आहेत. आजच्या लेक्चरमध्ये एका स्लाईडच्या मदतीनं टॉपिक वाईज 1 बाय 1 आपण सेम चॅप्टर बघणार आहोत. चला तर मित्रांनो सुरू करूया. भारत 1960 नंतरच्या घडामोडी. ओके. 1950 मध्ये संविधानाच्या स्वीकाराने भारत एक सार्वभौम राष्ट्र बनले. आपल्या देशात भाषा, धर्म, वंश आणि जातींमध्ये भरपूर विविधता आहे. सुरुवातीला आपल्याला आर्थिक, राजकीय आणि सामाजिक विकासाचे प्रश्न सोडवायचे होते. नियोजन आयोग निर्मिती, औद्योगिकीकरण हे आर्थिक विकास व दारिद्र्य निर्मूलनासाठी स्वीकारण्यात आले. यशस्वी निवडणुका व लोकशाहीवरील विश्वासामुळे भारताला राजकीय स्थिरता प्राप्त झाली. आता बघूया 1960चे दशक. ओके. गोवा, दमण आणि दीव पोर्तुगीजांच्या राजवटीतून मुक्त झाली व भारतीय संघराज्याचे भाग बनले. केव्हा बनले? 1960च्या दशकात. पुढे बघूया. 1962 मध्ये भारत व चीन यांच्या सीमारेषेवरून म्हणजे मॅकमोहन लाईनवरून युद्ध झाले. पुढे बघूया. स्वातंत्र्यानंतर पंडित नेहरू देशाचे पंतप्रधान झाले. ते भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार होते. 1964 मध्ये पंडित नेहरूंचे निधन झाले. त्यामुळे लालबहादूर शास्त्री देशाचे पंतप्रधान झाले. त्यांच्या काळात 1965चे भारत आणि पाकिस्तानचे युद्ध झाले. त्यांनी जय जवान जय किसान हा नारा देऊन शेतकऱ्यांना व भारतीय जवानांना विशेष महत्त्व दिले. पुढे त्यांचे 1966 मध्ये तक्षण येथे निधन झाले. नंतर 1966 मध्ये श्रीमती इंदिरा गांधी या भारताच्या पंतप्रधान झाल्या. त्या सुमारास पूर्व पाकिस्तानात शेख मुजीबुर रहमान यांच्या मुक्तीवाहिनीने आंदोलने केली. त्याचा परिणाम भारतावरही झाला, कारण लाखो निर्वासित तेथून भारतात आले व त्यांच्या स्थापत्याचा विषय भारतापुढे उभा राहिला. आता बघूया 1970चे दशक. 1970च्या दशकात काय काय घडले तर 1971 मध्ये पुन्हा भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध झाले व आता स्वतंत्र बांगलादेशाची निर्मिती झाली. या अगोदर काय होते तर भारताच्या पूर्व आणि पश्चिमेला पूर्व पाकिस्तान व पश्चिम पाकिस्तान असा हा पाकिस्तान देश होता. मात्र 71च्या लढाईमुळे पूर्व पाकिस्तान आझाद होऊन किंवा बांगलादेश हा नवा देश तिथं तयार झाला. 1975 मध्ये सिक्कीम भारतीय राज्याचा भाग बनले, कारण 1975 मध्ये सिक्कीमच्या लोकांनी भारताच्या बाजूने मतदान केले. त्यांची इच्छा झाली भारतीय संघराज्यात सामील होण्याचे, म्हणून ते राज्य भारतीय संघराज्याचा भाग बनले 75 मध्ये. ओके. या दशकात राजकीय परिस्थिती भरपूर अस्थिर झाली. त्यामुळे पहिल्यांदाच राष्ट्रीय आणीबाणी देशाला बघावी लागली. ती 1975 पासून तर 77 पर्यंत होती. आणीबाणीच्या पार्श्वभूमीवर अनेक विरोधी पक्ष एकत्र येऊन जनता पक्षाची निर्मिती केली. येथे काँग्रेसचा दारुण पराभव झाला व मोरारजी देसाई भारताचे पंतप्रधान बनले. नंतर 1980 मध्ये पुन्हा निवडणुका झाल्या व श्रीमती इंदिरा गांधी पुन्हा देशाच्या पंतप्रधान झाल्या. आता बघूया 1980चे दशक. या दशकात शीखांनी पंजाबमध्ये स्वतंत्र खलिस्तान राज्यासाठी आंदोलने तीव्र केली. त्याला पाकिस्तानचा पाठिंबा होता. याच कालखंडात ईशान्येकडील भारतात उल्फा संघटनाच्या नेतृत्वाखाली मोठे आंदोलने झाले. पुढे 1984 मध्ये राजीव गांधी भारताचे पंतप्रधान झाले. त्यांनी विज्ञान व तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात अनेक सुधारणा केल्या. आता बघूया 1980चे दशक. राजीव गांधींच्या कारकिर्दीत तामिळनाडू समुदायाला देशांतर्गत स्वायत्ता देऊन एकसंघ श्रीलंकेच्या कल्पनेला त्यांनी पाठिंबा दिला व पुढे 1991च्या निवडणुकीच्या सुमारास श्रीलंकेतील LTTE या संघटनेने त्यांची हत्या केली. इथे LTTEचा फुल फॉर्म असा आहे, लिबरेशन टायगर ऑफ तमिल इलेम. ही एक श्रीलंकेची लिबरेशन संघटना होती. ओके. 1980च्या दशकात काश्मीरमध्ये काश्मीर पंडितांना पळवून लावत राज्यात जम्मू आणि काश्मीरमध्ये दहशतवाद तीव्र झाला. मित्रांनो, आपण शिकत आहोत भारत 1960 नंतरच्या घडामोडी पाठ क्रमांक 2 इयत्ता 9वीच्या इतिहास या पुस्तकातून. आता आपण बघणार आहोत 1991 नंतरचे बदल, म्हणजे 91 नंतर या दशकात काय काय बदल झाले ते बघूया. जगासाठी व देशासाठी 1991 हे वर्ष खूप महत्त्वाचे ठरले, कारण सोव्हिएत युनियनचे विघटन होऊन
जागतिक शीतयुद्धाची समाप्ती झाली. त्याचबरोबर भारतात PV नरसिंहराव यांच्या नेतृत्वाखाली अर्थव्यवस्थेत अनेक बदल घडून आले. याच काळात अयोध्या येथील राम मंदिर भूमी आणि बाबरी मशीद यांचा विषय ऐरणीवर होता. पुढे 1999 मध्ये 1996 ते 99 पर्यंतचा राजकीय अस्थिरता मोडत काढून अटल बिहारी वाजपेयी देशाचे पंतप्रधान झाले. त्यांनी पाकिस्तानाबरोबर संवाद साधण्याचा प्रयत्न केला पण यश आले नाही. 1980 मध्ये आणखी अणुचाचण्या करत भारताने स्वतःला अणुअस्त्रधारी राज्य घोषित केले आणि 1999 मध्ये भारत पाकिस्तान यांच्यात काश्मीर मुद्द्यावरून आणखी एक युद्ध झाले आणि त्यातही पाकिस्तानचा पराभव झाला. याला कारगिल युद्ध असे म्हणतात. ओके, तर 1999 मध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यात कोणते युद्ध झाले? कारगिल युद्ध. ओके, पुढे बघूया. भारताने स्वावलंबनासाठी जे प्रयत्न केले त्याच्यात विशेष महत्त्वाचे म्हणजे डॉक्टर MS स्वामीनाथन यांनी देशात हरित क्रांती आणली. हरित क्रांती म्हणजे काय? अन्नधान्यामध्ये विक्रमी उत्पादन वाढवण्यासाठी त्यांनी जे संशोधित प्रयत्न केले त्या माध्यमाने शेतीमध्ये भरपूर पीक येऊ लागले, तर त्याला आपण हरित क्रांती असे म्हणतो. त्याचबरोबर काय झाले? दुसरा प्रयत्न डॉक्टर वर्गीस कुरियन यांनी विविध सहकारी चळवळीच्या प्रयत्नाने दुग्ध उत्पादनात विक्रमी वाढ केली, त्याला आपण धवल क्रांती असे संबोधतो. त्याचबरोबर डॉक्टर होमी भाभा यांनी भारतातील अणुशक्ती कार्यक्रमाचा पाया रचला. 1975 मध्ये भारताने आर्यभट्ट हा पहिला उपग्रह अवकाशात सोडला. दूरसंचार क्षेत्रातही भारताने भरीव कामगिरी केली. त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रातील बदलांतर्गत देशातील महिला आणि बालकांच्या सर्वांगीण विकासाला चालना देत 1985 मध्ये मनुष्यबळ विकास मंत्रालयाच्या अंतर्गत महिला आणि बालविकास विभागाची निर्मिती करण्यात आली. तर मित्रांनो, महिला आणि बालविकास या स्वतंत्र विभागाची निर्मिती 1985 मध्ये झाली. हुंडाबंदी कायदा, समान वेतन कायदा बनवण्यात आले. आता हुंडाबंदी म्हणजे स्त्रियांच्या मुलींच्या लग्नामध्ये जो पैशांचा देवाणघेवाणाचा व्यवहार होत होता ते थांबवण्यासाठी हुंडाबंदी कायदा हा करण्यात आला. त्याचबरोबर समान वेतन कायदा म्हणजे काय? समजा एक स्त्री आणि दुसरा पुरुष एकाच ऑफिसामध्ये समपदावर म्हणजे एकाच इक्विव्हॅलंट पदावर कार्य करत असतील तर दोघांना समान वेतन हे मिळले पाहिजे, त्याला म्हणतात समान वेतन कायदा. पुढे 73व्या व 74व्या संविधान दुरुस्तीने स्थानिक शासन संस्थेत स्त्रियांसाठी राखीव जागा देण्याची सवलत करण्यात आली. त्याचबरोबर जाती व्यवस्थेवर अंकुश ठेवण्यासाठी 53 मध्ये काकासाहेब कालेकर आयोगाची आणि 78 मध्ये BP मंडल आयोगाची निर्मिती करण्यात आली. पुढे शासनाने 1989 मध्ये जातीवार अत्याचार थांबवण्यासाठी ॲट्रॉसिटी कायदा हा संमत केला. आता बघूया जागतिकीकरण. यात भारत एक महत्त्वाचा देश म्हणून उदयास आला. G20 आणि ब्रिक्स. ब्रिक्स म्हणजे काय? ब्राझील, रशिया, इंडिया, चायना आणि साऊथ आफ्रिका यासारख्या आंतरराष्ट्रीय संघटनांचा भारत एक महत्त्वाचा सदस्य देश बनला. त्याचबरोबर भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल आणि आंतरजाल सेवा म्हणजे इंटरनेटच्या भागातही भारताने भरपूर कामगिरी केली. राजकीय क्षेत्रात एक स्थिर लोकशाही कशी यशस्वी असते हे भारताने जगाला दाखवून दिले. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण एका स्लाईडच्या मदतीने पुन्हा एकदा भारत 1960 नंतरच्या घडामोडी हा पाठ समजण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी उम्मीद करतो की तुम्ही मागचे 2 लेक्चर व्यवस्थित बघितले असतील. त्याचबरोबर ह्या लेक्चरमध्ये पण तुम्ही मुद्दा समजून घेण्याचा प्रयत्न केलाच असेल. त्याचबरोबर तुम्ही वैयक्तिक देखील पाठांचे वाचन करतच असाल. ह्या सर्व पार्श्वभूमीवर आपण पाठ क्रमांक 2 हा इथं संपवलेला आहे. पुढच्या लेक्चरमध्ये आपण ह्या पाठावर एक ऑनलाईन टेस्ट ही तुमची घेणार आहोत. त्यामध्ये तुम्ही आतापर्यंत केलेल्या सर्व मेहनतीचा तुम्हाला एक अंदाजा येईल व त्यानुसार तुम्ही अजून किती अभ्यास करायला पाहिजे याचं टार्गेट तुम्हाला हे ठरवता येईल. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये एका ऑनलाईन टेस्टवर. सेम सब्जेक्ट राहील. भारत 1960 नंतरच्या घडामोडी या पाठावरच ती टेस्ट असणार आहे. त्यामुळे तुम्ही भरपूर अभ्यास करून ठेवा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.